चला मी तुम्हाला घरासमोरचं दृश्य दाखवत आहे. ही डावी साईड, ही उजवी साईड. इकडे बांधकाम बंद आहे त्यामुळे शांतता आहे, खूप अशी शांतता. ती गेट आहे. मी तुम्हाला मास्टर बेडरूमचा पण व्ह्यू दाखवत आहे. सेम ही उजवी साईड थोडी मोठी दिसत आहे कारण की या साईडने आहे, डाव्या साईडने. आणि ही उजवी साईड. घरामध्ये बायको काम करत आहे. दिवाळीचं खूप काम आहे. खूप छान असं वातावरण आहे. हा लक्ष्मीपूजनाचा दिवस. मी तुम्हाला सर्व दाखवतो थोडं थोडं करून. चला, अभ्यंग स्नानाची वेळ झालेली आहे. आता मी उठणं लावतो आणि आंघोळ करतो, नंतर तुम्हाला भेटतो गाईज. सकाळची सुरुवात. बायकोनं माझ्याकडून चहा पण करून घेतलाच, पण पोहे पण करून घेते. ठीक आहे, आज दिवाळी आहे. पूजा करत आहे. पंचामृताचं स्नान घालत आहे. ते राहिलंच का? ठेवायचं स्वतः कधी. आता ती पूजा करेल. मी पोहे बनवेन. तसं गोड गोड बोलून खूप काम करून घेते बघा. गोड गोड बोलून खूप काम करून घेते. बायको स्टील पूजा करत आहे. काय माहिती, पोहे करायचे असतील म्हणून टाइमपास करत आहे की खरंच वेळ देवाला वेळ देते काय माहिती. जाऊ द्या, मीच करतो. मी भिजायला ठेवलेले पोहे. बस वाट करते. बायको चांगली आहे. बायको, आयुष्य कसं सुंदर आहे, फक्त कसं बायको चांगली भेटली पाहिजे. खाऊ प्यायला द्यायला पाहिजे सगळं. काही वेळेस तर आमचं किचन व्हायचं राहिलं, आम्ही दिलं त्यांना. त्यानंतर तुम्हाला आम्ही व्हिडिओ दाखवूच. बस आम्ही काहीच फिल्टर वगैरे लावलं, वॉशिंग मशीन घेतली, फ्रीज घेतलं, तोपर्यंत छोटी मोठी भांडी घेतली. एकदा का किचन झालं की मग ती घेईलच खूप सारं. तुम्हाला माहिती आहे बायकांचं काम कसं असते. हे घ्यायचं मला, ते घ्यायचं, ते घ्यायचं मला, चला ना इकडे चला. चला, तिची पूजा झाली. माझे पण पोहे झाले बरं का. पोहे रेडी आहेत आणि तिची वाट बघत आहे खायला. कधी येते, कधी पोटात जाते. गोडाचा तर डब्बाच घेतला समोर. पोहे आले खात, जवळपास संपत. गोड खूप आवडते आमच्या बायकोला. डब्बा खाते की काय आज. अँड हिअर वी गो. दिवाळीचं डेकोरेशन सुरू झालेलं आहे. सकाळी सकाळी तिने रांगोळी काढली आणि लक्ष्मीचे पाय लावत आहेत. लक्ष्मीचे पाय लावून झालेले आहे. आणि हे तोरण आम्ही दसऱ्याच्या दिवशी लावलं. दिवाळीच्या टायमाला आम्हाला काय भेटलं नाही तोरण. आणि अशा प्रकारे दिवाळीची सुरुवात करू. अशा प्रकारे लक्ष्मीचे पाय तिने लावलेले आहे. हे आम्ही दसऱ्याच्या वेळेला लावलेला तोरण आहे. दिवाळीच्या वेळेला आम्हाला तोरण भेटलं नाही. अशा प्रकारे आपण सजावटीची सुरुवात करूया. आम्हाला दिवाळीची थोडी शॉपिंग करायची आहे. सामान वगैरे घेऊन यायचे. गौरी रेडीच होत आहे. तोपर्यंत मी तिची वाट बघतो. बसतो इथे बाल्कनीमध्ये. चला, आता आम्ही बाहेर जायला निघत आहे. Here we go. चला बायको.
हे इकडे 2 फ्लॅट आहेत, इकडे 2 फ्लॅट, इकडे 2 आणि इकडे 2 असे आमचं 607ला आहे. चला मी तुम्हाला माझ्या बायकोच्या माहेरीकडील पुरणपोळी दाखवतो कशी करते ती. बघा, थोडीशीच कणिक घ्यावी लागते या पुरणपोळीसाठी आणि तिला थोडंसं लाटून घ्यावं लागतं त्या गोळ्याला. कणिक खूप लूज भिजवावी लागते याच्यासाठी. मग नंतर पुरणाचा असा गोळा बनवायचा. पुरण जास्त आणि कणिक कमी अशीच पुरणपोळी खातात तिकडे. हा गोळा टाकायचा आणि असं सील करावं लागतं. एक्स्ट्राची जी कणिक आहे ती आपण काढून घेणार. आता हे कणकेत थोडंसं घोळवून घ्यायचं आणि आधार अशी ही पोळी लाटायची. फिरवली तरी चालेल कारण फिरवल्याशिवाय पुरणपोळी येत नाही. खूप एक्सपर्ट लोक असतात ज्यांना फिरवल्याशिवाय येतात पुरणपोळ्या. बघा आता हिला ताव्याला थोडंसं तेलाचं लावून घ्यायचं एकदम किंचित असं. नंतर ही पुरणपोळी अशी टाकायची ताव्यावर. एका साईडने थोडं स्लोवरच शेकू देते मी ही पोळी. याला थोडंसं ऑइल ब्रशिंग करून घेत असते मी. माझी मम्मी ना असं टाकते ऑइल.
पण मग आपल्याकडे ब्रश अवेलेबल आहे तर मी ब्रशने टाकते. अशा प्रकारे पोळी उलटून घ्यायची असते, कारण जर आपण सराट्याने उलटलं तर ती तुटते. अशी मी शिजू देते पोळी. शिजल्यानंतर हिला तशीच परत पलटावी लागते. बघा आता याला गोल्डन ब्राऊन असा कलर आलाय है ना. थोडीशी खालून शेकून घ्यायची आणि मग झाली पुरणपोळी. पुरणपोळीला थोडंसं तूप घ्यायचं, ह्याच्यावर टाकायचं, आपलं उलट न होतं त्याने थोडंसं स्प्रेड करायचं असं दोन्ही साईडने आणि अशी फोल्ड करून ठेवायची. कोणी रांगोळीची सुरुवात केलेली आहे. कंप्लीट झाल्यानंतर दाखवतो तुम्हाला. रांगोळ काढत आहे. लेटर कंप्लीट. रंगोली कंप्लीटेड. चला, आरतीच्या पहिले मी तुम्हाला घर दाखवतो. ज्या वेळेची आपण वाट बघत होतो ती वेळ आली. सगळी सजावट बघा. हे जे फराळाचं केलं गौरीनं स्वतः हाताने केलं, नाहीतर आम्हाला विकत भेटत होतं तसं, पण तिने केलं. खूप सुगरण आहे मुलगी, खूप छान केलं. हे जेवणाचं ताट, हे फराळाचं, बांगड्या, पीस, पेढा, उतरंडी देवाच्या, देवाची सजावट, माता लक्ष्मी, फडा वगैरे. हे तिने ताट स्वतः विकत घेतले डेकोरेशनसाठी. आमची आरती घ्यायची राहिली, तोपर्यंत वाटलं तुम्हाला दाखव. तसं आम्ही हे घरी व्हिडिओ आई वडील नाही आले त्याच्यामुळे त्यांना दाखवायसाठी काढला होता, पण म्हटलं चला सकाळपासून तोच विचार केला की तुम्हाला दाखवू. चला आता आरती घेऊ आम्ही. त्या अगोदर आम्ही तुम्हाला गॅलरीमध्ये बायकोनं केलेली सजावट दाखवायची. डेकोरेटिव्ह ताट, त्याची रांगोळी आम्ही तुम्हाला आधी दाखवली, पण ते दिवे लागल्यानंतर दाखवू म्हटलं तर. सो खूप आनंद घेत आहेत लोक. इकडे आवाज येते सर्व फटाक्यांचा. आम्ही एकदा पूजा वगैरे झाली की फटाक्याला सुरुवात करू. तोपर्यंत सी यू. बायको पूजा करत आहे. आमची पहिलीच दिवाळी आहे ही.
फ्लावरी. Please do like, share, comment and subscribe to our YouTube channel, and do not forget to hit the bell icon.